नमस्कार मंडळी, आपल्या आगरी किचनमध्ये तुमचे स्वागत आहे। आज आपण मस्त गटारी स्पेशल तसेच अचानक कोणी पाहुणे आले आणि नॉनव्हेज चवेत असेल तर झटपट बिना भाजणीचे मालवणी म्हणजेच कोंबडी वडे बनवणार आहोत। एकदा बनवून तर पहा, नक्कीच आवडतील आणि गरमागरम चिकन नाहीतर मटण रश्श्यासोबत तर वाह, मस्तच लागतात। तसेच खास टिप पण मी सांगितलेल्या आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा। तसेच आगरी पद्धतीने सुद्धा मी वड्यांची रेसिपी अपलोड केलेली आहे, नक्की बघा। तर सुरू करूयात। इकडे मी तांदळाचं पीठ, ज्वारीचं पीठ, बेसन, गव्हाचं पीठ, तसेच उडदाची डाळ, धणे, बडीशेप, मेथी, काळी मिरी, हळद, ओवा, मीठ आणि गरम पाणी घेतलेलं आहे। सर्व साहित्याचे प्रमाण व टिप्स मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलेले आहे। तर सगळ्यात आधी पॅन चांगला गरम करायचा, नंतर मंद आचेवरच धणे चांगले भाजून घ्यायचे। असं परतवत राहायचं म्हणजे सर्व व्यवस्थित भाजले जातात। थोडे भाजले की मग आपण त्यात मेथी दाणा, काळी मिरी, ओवा, बडीशेप घालून 1 ते 2 मिनिटं चांगलं परतवायचं। यामुळे वडे मस्त खमंग लागतात। खूप जास्त भाजायचं नाही, काढून घ्यायचं मग। धणे भाजल्याचा छान सुगंध आला की काढून घ्यायचं। त्यातच आता आपण उडदाची डाळ भाजून घेणार आहोत। मंद आचेवरच आपण भाजायचे, अगदी 2 ते 3 मिनिटं छान भाजायची। आपण हे वडे अगदी झटपट घरच्या घरी बनवणार आहोत। किती भाजायचं समजत नसेल तर हाताला गरम लागलं की चेक करायचं आणि मग काढून घ्यायचं। काढून घेऊया। आता थोडं थंड करून सर्व जिन्नस आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचे। हे बघा असं। आता एका परात घेऊन आपण त्यात तांदळाचं पीठ, ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ, बेसन, तसेच वाटून घेतलेला मसाला, सर्व जिन्नस, हळद,
आणि मीठ घालून सर्व कोरडंच आधी आपण मिक्स करणार आहोत, म्हणजे सर्व व्यवस्थित मिक्स होतील व चव छान येईल। तुम्ही सर्व चाळून घेतलं तरी चालेल। आता एकदम कडकडीत गरम पाणी उकळलेलं आपण घालूया। एकदाच सर्व घालू नका, थोडं थोडं करून घालायचं, म्हणजे पीठ व्यवस्थित भिजतं, पातळ नाही होत। आणि वड्यासाठी पीठ थोडं घट्टच मळायचे आपण। हाताला गरम लागत असेल तर तुम्ही चमच्याने सुद्धा मिक्स केलं तरी चालेल। सर्व व्यवस्थित आपण एकत्र करायचे। सांगितल्या प्रमाणानुसार जर तुमचं पीठ जास्त कोरडं तुम्हाला वाटत असेल, मळताही येत नसेल, तर तुम्ही थोडंसं एक्स्ट्राचं पाणी घातलं तरी चालेल, पण शक्यतो गरमच घाला। आता मळून घेऊयात। थोडं गरम असतानाच मळायचं हे पीठ, म्हणजे वडे छान होतात। थोडंसं अजून पाणी घातलंय, लागलं तर थोडं गरम पाणी असं करून घातलं तरी चालेल आणि मळायचंय। आता मळून झालंय, त्यावर ताट ठेवूया आपण आणि 1 ते 2 तास तरी आपण भिजत ठेवायचं, म्हणजे पीठ छान मस्त मुरतं व वडे छान सॉफ्ट होतात। आता मळून घेऊया पुन्हा। आता याचे छोटे छोटे गोळे करायचे आणि असं गोल गोल फिरवून गोळे करून ठेवायचे, म्हणजे वडे करायला लगेचच भेटतात। तुम्ही साईज छोटी मोठी तुमच्या आवडीनुसार करू शकता। आता वडे करूया। हे पुरी मेकर आहे, यात मी आता थोडं तेल लावलेलं आहे, म्हणजे वडे चिटकणार नाहीत। यात आपण आता वडे बनवूयात। प्रत्येक वेळी गोळा थोडा मळूनच घ्यायचा, म्हणजे कॉर्नरला रेषा पडत नाही। वरून असं तेल थोडंसं आपण लावायचं आणि आपण प्रेस करायचे, असं प्लास्टिक ठेवून प्रेस करायचं। हे बघा, अगदी सहज बनतो। तुम्हाला हवं असेल तर मध्ये होल केला तरी चालेल, अशा पद्धतीने। हे बघा, अगदी सहज अलगद निघतो व चिटकतही नाही। अशाच पद्धतीने आपण बाकीचेही करून घेऊयात।
खूप जास्त पातळ व खूप जास्त जाडही ठेवायचे नाहीत. हे बघा, असं जास्त जाड वाटलं तर पुन्हा असं फिरवून घ्यायचं, प्रेस करायचं. हे बघा, मस्तच. आता कढईत तेल चांगलं तापत ठेवलंय. गरम झालं की मग असं मिक्स करायचं, म्हणजे तेलाचं तापमान समान राहतं. गॅस मीडियम ते फास्टच आपण ठेवून तळणार आहोत. स्लो ठेवू नका, नाहीतर तेल भरपूर राहतं. आता तेलात सोडायचं. एक एक करूनच आपण सोडणार आहोत. मस्त फुगलंय. असं तेल वरून सोडायचं व दोन्ही बाजूनी छान तळायचा. आणि काढून घ्यायचं. आता पुरी मेकर नसेल तर एका प्लेटवर असं प्लॅस्टिकवर किंवा पेपरवर तुम्ही थोडंसं तेल पाणी लावायचं व असा गोळा हाताने गोल गोल असा थापायचा. सर्व बाजूने व्यवस्थित थापायचा. हाताने थोडंसं तेल पाणी लावलं तरी चालेल, म्हणजे चिटकणार नाही. अगदी तेलाच्या पिशवीवर, प्लॅस्टिकवर, ताटावर तुम्ही कशावर पण थापू शकता. आणि हा बघा, आता तळून घेऊयात. मस्त टम्म फुगलाय बघा. तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही बनवू शकता. अगदी छोटा गोळा घेऊन सुद्धा आपण हातावरही थापला तरी चालेल. तर मंडळी, गरमागरम मस्त झटपट मालवणी कोंबडी वडे तयार आहेत. मस्त चिकन नाहीतर मटण रशासोबत नक्की खाऊन बघा. आणि शक्यतो हे गरमागरमच खायला मस्तच लागतं, अजून छान. तर कशी वाटली रेसिपी कमेंट करून सांगा. आणि आवडली तर लाईक शेअर नक्की करा. तर पुन्हा भेटू अशाच मस्त रेसिपी घेऊन. धन्यवाद.